अनंत टीदे रिफ्रेश हमी। वैभववाडी तळेरे महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम अर्धवट स्थितीत आहे, त्यामुळे या मार्गावर सतत वाहतूक कोंडी होते। चतुर्थीत गणेश भक्तांना याचा मनस्ताप सहन करावा लागतोय। तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरणाचं काम 2021 पासून सुरू आहे। दुसऱ्या टप्प्यातील तळेरे गगनबावडा रस्त्याच्या कामाला डिसेंबर 2023 ला सुरुवात झाली, मात्र 10 महिने उलटले तर या मार्गाचं काम अद्याप अपूर्ण आहे। तळेरे वैभववाडी पर्यंत केवळ एकाच बाजूचं काम केलंय, त्यामुळे एकाच बाजूनं 2 मोठी वाहनं सुटताना अनेकदा अडचणी येत आहे। त्यातच ठेकेदारानं बाजूपट्टीवर टाकलेला भराव बऱ्याच ठिकाणी खचलाय, त्यामुळे कॉन्क्रिटीकरण सोडून वाहनं खाली घेणं धोकादायक बनलंय। याच कारणामुळे गेल्या 4 दिवसांपासून या मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते। रविवारी रात्री हा मार्ग अर्धा तास जाम झाला होता। ठेकेदाराच्या बेपरवाईचा वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।